गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही मच्छी थाली बघितलेली, तर या व्हिडिओमध्ये आपण व्हेज डिश बनवणार आहोत, म्हणजेच चना मसाला. तर चना मसाला कसा बनवायचा हे आपण जाऊन बघूया. नमस्कार, मी भारती. आजची आपली रेसिपी आहे चना मसाला. हे मी लाल चणे घेतलेत, जे 5 तास भिजत ठेवलेले आणि कुकरला 6 शिट्या लावून शिजवून घेतलेत. खड्या मसाल्यांमध्ये मी तेजपत्ता आणि काळी वेलची घेतले, हिंग घेतले चिमूटभर, 2 कांदे घेतलेत चिरून. हे दोन टमाटे आहेत जे मी मिक्सरला वाटून घेतले. कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट, जिरं, मोहरी आणि हा आपला सुका मसाला. तर चला स्टार्ट करूया चना मसाला. मी कढई गरम करायला ठेवलेली, 2 टेबलस्पून तेल वापरले. आता याच्यात आपण मोहरी घालूया, थोडं जिरं, कढीपत्ता, हिंग, आलं लसणाची पेस्ट, मिक्स करूया व्यवस्थित. आलं लसूण तेलात व्यवस्थित भाजलं पाहिजे. आता आपण याच्यात तेजपत्ता आणि वेलची परतून घेऊया. आलं लसूण आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. थोडीशी याच्यात कोथिंबीर टाकूया आणि आता चिरलेले कांदे. कांदा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत. हे बघा, आपला कांदा भाजून तयार आहे. आता आपण याच्यात टमॅटो टाकूया, जो आपण मिक्सरला वाटून घेतलं. व्यवस्थित मिक्स करूया. आता कांदा, टमाटा आणि तेल हे तिन्ही पण मिक्स व्यवस्थित झाले पाहिजे. आता हे तेल सुटेपर्यंत आपण याला भाजून घेऊया. हे बघा, आपला मसाला तयार आहे. आता आपण याच्यात सुके मसाले ॲड करूया. हा आहे गरम मसाला, घरगुती लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, थोडीशी हळद. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाले तेलात मिक्स झाले पाहिजेत. 5 मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊ. हे बघा, आपला मसाला व्यवस्थित तयार झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चणे टाकूया. मिक्स करूया व्यवस्थित. आता याला शिजायला जास्त टाईम नाही लागणार, कारण की ऑलरेडी आपण कुकरला याला शिट्या काढून घेतलेल्या आहेत. पाणी टाकूया.
आता याच्यात मीठ टाकूया स्वादप्रमाणे. थोडीशी कोथिंबीर. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता याला फक्त आपण 10 मिनटं शिजवून घेऊया. चला आपण बघूया आपला चना मसाला तयार आहे का. हे बघा, आपला चना मसाला व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण याला सर्व करूया. आपली चना मसाला बनवून तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, म्हणजेच आमची नवीन रेसिपी आली तर सगळ्यात पहिला तुम्हाला कळेल. तर भेटू पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर अँड गुड बाय.